गावठी कोंबडं खायची इच्छा तर सगळ्यांचीच होता, मग तो बुधवार असो, शुक्रवार असो किंवा रविवार असो. गावठी कोंबड्याचो आजचो बेत आमचो तयार झालो. राखण देवची आहा म्हणान गावठी कोंबडो तर कापूचो लागतलोच. म्हणान राखण सुद्धा देऊया आणि गावठी कोंबडो सुद्धा खाऊया. पप्पा माझे आता गारणा घालून कोंबड्याची राखण देत आहोत. आपण घोडातलं घेतो किंवा कोकणातलं घेतो, त्याचं काय होतं, ते भाताडा काढतात, त्याच्यामुळे चव जाते. त्याचे चांबडं काढतात, त्यामुळे नाही म्हटलं तरी पाव किलो मटण घट्ट. एका म्हणतात मालवणी कोंबडा आणि मालवणी वडो, ह्याच्या बरोबर मालवणी वडे. कोंबडो कापून झालो. मी, माझे पप्पा आणि माझा छोटो भाव कोंबड्याक धुवून आणि साफ करून घेत आहोत. कोंबडा साफ करायची एक पद्धत आहे, त्या पद्धतीनेच केलं की त्याला मजा येते. हे फुलतं, हे मटण फुलतं, बॉयलरचं मटण फुलत नाही. माझ्या पप्पांनी बघा या गावठी कोंबड्याचा कसा मस्त बारीक अशी फोडी केलेली आहे. हे गावठी कोंबडा आम्ही जेव्हा मुंबईवरून गावी यायचो ना, तेव्हा आमची आजी करायची आणि आम्ही सगळी पोरं ह्याच्यावर तुटून पडायचो. पुरायचं नाही. साधारण 1 ते 1.25 किलोचा कोंबडा माझ्या पप्पांनी कापला आहे. त्याच्यासाठी आता याचं वाटण माझी वहिनी करणार आहे. तर बघूया तिच्याकडनं तिने काय ही तयारी केली आहे, सांग. आज आपण खोबरं नाही वापरणार आहोत, फक्त आला लसणाची पेस्ट घालून त्यात कांदा आणि टोमॅटोची फोडणी टाकून चिकन बनवणार आहोत. 2 लसणाचे कांदे घेतले, 4 मिरच्या टाकल्यात, हिरव्या मिरच्या ना, 4 अशा हिरव्या मिरच्या. हां, थोडं आलं घेतलंय आणि कोथिंबीर घेतली आहे. आपण मिक्सरचा वापर करणार नाही आहोत. ही आपली जुनी परंपरा आहे, हाताचा वापर करायचा. याची चव मस्त लागते ना ह्याच्यावरचं. हा आमचा आजीचा वरवंटा आहे. माझी आजी याच्यावर आम्हाला मच्छी, चिकन, व्हेज, नॉनव्हेज सगळं करून घालायची. छान अशी आपली आला, लसूण, हिरवी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांचे वाटण तयार झालेलं आहे. आता हे आमचं गावठी चिकन जे आहे ते माझ्या पप्पांनी व्यवस्थित असं बारीक कापून दिले आहे. त्याला आता ही आला, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट लावून ठेवायची आणि नंतर काय करायचं का, मीठ मसाला लावून ठेवायचा. लिंबू पिळताना असं मी करते कारण मग ह्यातल्या बिया ज्या आहेत ना त्या आपल्या हातातच राहतात आणि खाली फक्त रस गळतो. ही आपली गावातली पद्धत आहे. खाली आपल्या लिंबूच्या बिया जाणार नाहीत, फक्त रसच जाणार. एक अख्खं लिंबू घेतलंय आम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. हा आम्ही गावी केलेला घरगुती मसाला आहे जो आम्ही वर्षभर करून ठेवतो. आमची काकी बनवते गावी. किती घातला का तू? 1 चमचा. मी 2 चमचे घातले. याला व्यवस्थित आपण मिक्स करायचं. थोडंसं तेल पण घालायचं असतं. तेल नाही घालायचं का? आता मी चिकन मध्ये अर्धा चमचा हळद घातलाय. आपण मॅरिनेशनसाठी 1 अख्खं लिंबू, 2 चमचे लाल तिखट मसाला, मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता याला आपण किती 5 ते 10 मिनिटं याला ठेवणार आहोत. लावून ठेवणार ना. का तोपाक ना काळो न पडूक ना त्याचा रखा लायलंय आणि माती लायलंय, म्हणजे तो काळो नाही पडतो, घासूक बरा पडतो ना बायलांचा. चूल आम्ही मोठीच ठेवली, परमनंट चूल असं ना आमची ती. म्हणून टोप रवताना आता बघूचा बस टोप बरोबर रवलो चुली. मस्त चुलीवर झणझणीत असं आपलं गावठी चिकन तयार होणार आहे. भाव माझा आमका मदत करता चुलीची आग पेटव. या माझ्या छोट्या बहिणीला आग पेटवता येत नाही, तर माझा भाऊ मदत करतोय आग पेटवायला. बघा फुकतोय, बघा कशी लवकर पेटली बघा. हा माझा छोटा भाऊ, ही त्याची बायको, त्याच्यानंतर ही वहिनी, त्याच्यानंतर बहीण, हा दुसरा एक छोटा भाऊ आणि मी. एवढ्या सगळ्या मदतीनंतर आमचं हे चिकन तयार होणार आहे. गावठी कोंबडीचं मटण. बघा माझे पप्पा तिकडनं मला ओरडतायत की चिकन नको बनवू, गावठी कोंबडीचं रस्सो म्हण. फोडणीसाठी तेल घालते. 1 मोठा चमचा, 2 चमचे टाकणार आहोत. 2 मोठे चमचे ना ग. म्हणजे आपण 4 कांदे घेतले. 4 बारीक चिरलेले कांदे आणि टमाटर किती आहे का? 2 आहेत ना. 2 टोमॅटो घातले आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर भाजून घ्यायचा.
आगीकडे सांभाळून काम करायचं. मुंबईत भरपूर चिकन खाल्ला, पण गावाकीला काय कोंबडीचो रस्सो खावची जी मजा असा ना ती कशात नाही. शिजण्यासाठी आपण हे आता तूप झाकून ठेवणार आहे. कांदा झालाय ना लाल. कांदा चांगल्या प्रकारे लाल झालेला आहे असा. वहिनी आता माझी टोमॅटो फोडणीत घालता. कांदो आणि टोमॅटो व्यवस्थित शिजन घेऊया. मला असं वाटतंय कधी एकदा हे चिकन तयार होतंय. माझ्याबरोबर सगळ्यांनाच घाई लागली आहे दुपारच्या जेवणाची. माझ्या बहिणीला हे गावठी चिकन नको आहे. तिला ह्याच्यातलं जे काळीच तिने बाजूला काढून ठेवलंय ना ते तव्यावर टाकून खायची घाई लागली. आता वेळ येली कोंबडीच्या रश्श्याची जी फोडी आहेत ना आपण हिरव्या चटणीत लावून ठेवलेले त्यांका फोडणीत घालूची. रस्सो व्यवस्थित शिजा होयो का नाही म्हणून आपण थोडासा पाणी घालून घेऊया. गावठी रस्स्याला कलर येण्यासाठी आपण लाल कलरची मिरची पूड वापरणार आहोत. हे आपण आता 1.5 चमचे घातलेलं आहे. यो आमचो कांद्या खोबऱ्या शिवायचो कोंबडीचो रस्सो. गावठी कोंबडी शिजाक बराच वेळ लागता. बॉयलर सारख्या नाही. घातला फोडणी आणि अर्ध्या तासात झाला चिकन तयार. चिकन शिजलं की नाही ग? गावठी चिकन शिजायला जरा वेळ लागतो ना, कारण त्याच्यामध्ये जास्त हाडं असतात. बॉयलर चिकन कसं शिजायला जरा लगेच शिजतं. तर आपण चिकन शिजलं की नाही जरा बघूया. नाही शिजलंय. हाडापासून वेगळं झालं तर आपण ठरवायचं की चिकन शिजलंय. मग हे अजून मोकळं होत नाही आहे बऱ्यापैकी. तो गावठी कोंबड्याचा रस्सो सर्दी खोकल्याक एकदम बरो. आता आपलं गावठी कोंबड्याचा रस्सो तयार झालो. हाडाचं ना असं सुटा व्हाय हे मांस ना असं सुटा व्हाय. काय गावठी कोंबडा शिजला तरी 1-1.5 तास झालं फोडणी टाकून. कोंबडं शिजायला एवढंच वेळ लागतो ना. हां भरपूर वेळ लागतो. बॉयलरचा लवकर शिकता वाफेवर. माझा गावठी झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चला तर पटकन माझ्याबरोबर तुम्ही पण खायला या. आणि परब किचनचा लाईक सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर पटकन करून घ्या.